मुसळधार पावसामुळे नागपूरच्या अनेक भागामध्ये पाणी साचले आहे. रस्त्यावर देखील पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण बघू शकतो की मनीषनगर भागामधलं हे दृश्य आहे. इथे कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. नागरिकांनी नागरिकांना रस्ता ओलांडताना कशा प्रकारे ही कसरत करावी लागत आहे. साधारण रात्रभर पाऊस होता आणि या पावसामुळे अनेक भागातलं जे वस्त्यांतलं पाणी आहे ते रस्त्यांवर आलेलं आहे. आणि मागच्या काही काळामध्ये नागपूरमध्ये सिमेंट रस्त्याचे काम झाले, त्यामुळे जे अंडरपास आहे किंवा वॉटर ड्रेनेज सिस्टीम आहे ते पण पूर्णपणे या पावसामध्ये कोलॅप्स झालेले आहे. त्यामुळे अशा अनेक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. जर का तुम्ही दृश्यांमध्ये बघितलं तर या भागामध्ये साधारण गुडघाभर पाणी आपण बघू शकतो आणि या डाव्याकडल्या बाजूचं पाणीही उजव्याकडल्या बाजूने रस्त्यावरनं जाताना दिसत आहे. त्यामुळे अशीच परिस्थिती नागपूरच्या अनेक भागामध्ये आहे. आणि जे नागरिक सकाळला आता कामाला निघत आहेत त्यांना त्या भागामध्ये जात असेल किंवा ज्या ज्या भागामध्ये पाणी साचतं तिथनं निघायचं असेल तर मोठी कसरत करावी लागत आहे. आपण बघू शकतो की हे दुचाकी स्वारी ते आलेले आहे आणि ते देखील आता रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत आहे. जर का तुम्ही दृश्यांमध्ये बघितलं तर अशा प्रकारे नागरिकांना कुठेतरी तारेवरती कसरत करावी लागत आहे. अशा प्रकारचं चित्र आपल्याला सध्या नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.